नमस्ते, मी बांगडे फ्राय मच्छी करते आहे. हे बांगडे आहेत, ह्याचे मी आता साफ करून दाखवते तुम्हाला. ह्याची बांगड्याची फ्राय करून दाखवणार आहे. याआधी पहिले साफ कसे करतात ना ते दाखवते. आणि त्यासाठी हे लागणारं साहित्य आहे. हा रवा आहे वरून लावायला, मीठ आहे, हे मिरची पावडर, घरातला मसाला कोकणी आहे, हे कोकम आहे, हे अद्रक लसूणची पेस्ट आहे आणि हळद आहे. पहिले तुम्हाला साफ करून दाखवते. हे बांगडे आहे, हे असे साफ करायचे. ह्याचे असे पहिले पाक कापायचे, हे असे. नंतर हे डोकं आहे ना, हे ते मांस आहे हे, आणि हे डोकं आहे हे इथं मध्ये कापायचे. म्हणजे डोकं नाही घ्यायचं त्याचं, असे त्रिकोणी कापायचे. आणि पोटातलं सगळी मशी घाण त्याची निघून येते. आणि हे झालं, असं कापून झालं की असं जरा दुसरीकडे असे दोन भाग करून घ्यायचे, असे चिरून घ्यायचे. हे बघा, असे. बांगड्यामध्ये पण जाती असतात, दुसरे कडक बांगडे असतात, ते कसे तळायला नाही उपयोगाचे. म्हणजे त्याचं हे वर, हे ही बाजू नरम आहे ना, ही त्याची बाजू कडक असते. असे चांगल्या बांगड्यामध्ये ना लई घाण असते, मग ते स्वच्छ एकदम करायला लागतात, साफ करायला. पण खाण्याला चांगली असते. ही बघा, ही मच्छी अशी कापून घेतली आहे. ही अशी चांगली आहे ना, साफ करून घ्यायची. असं पोटातली घाण सर्व आहे ना, अशी काळं पाणी सगळं असं काढून टाकायचं. आता नुसती कापायची आणि जरा पाण्यातनं काढायची आणि हे करायचं, असं नाही करायचं. अशी स्वच्छ, हे बघा, अशी स्वच्छ एकदम घ्यायची, धुवून चांगली मच्छी. 2-3 पाण्यामध्ये धुवून काढायची. मी पण चिकन पण माझं एकदम 3-4 पाण्यामध्ये मला चिकन धुवायला लागतो. असं सगळं पोटातली घाण आहे ना, काढून टाकायची. अशी स्वच्छ धुवायचं, 2-3 पाणी घ्यायचं. हे तर बांगड्या असे साफ करून घेतले आहे. हे बघा, एकदम मस्त स्वच्छ साफ करून घेतले आहे. आणि आता त्याच्यामध्ये आता हे कोकम आहे, कोकमाचा रस काढून थोडासा त्याला लावते. जास्त नाही पाणी टाकायचा, रस काढून थोडासा घ्यायचा. म्हणजे कसं पाणी, त्याला पाणी सुटतो ना, म्हणून. आणि हे कोकम टाकायचं नाही. आपल्याला कालवण जर करायचं असेल ना परत मच्छीचं, तर त्याच्यासाठी ते ठेवायचं. कारण मी आता दाखवणार आहे तुम्हाला, हे अर्धे 4 बांगड्या फ्राय करून दाखवणार आहे. आणि हे 4 बांगड्या आहेत ना, ह्याचं मी तुम्हाला कालवण करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला ते वेगळे ठेवले, दाखवते. मी सर्व फ्राय का नाही करत, आमच्याकडे कोणी जास्त खात नाही ना, त्याच्यामुळे 2 मुलं खातात फक्त, आणि मी काय खात नाही. हे कोकम लावलं आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट लावली आहे. आता त्याच्यामध्ये मी हळद टाकते. हळद अशी चांगली चोळून घ्यायची. आता त्याच्यामध्ये हे मीठ टाकायचं. आता हे मिरची पावडर टाकते, म्हणजे घरातलाच मसाला आहे, कोकणी मसाला. असा मसाला आहे ना, असा लावून घ्यायचा चांगला. म्हणजे हे भाग कापलेले आहेत ना, त्याच्यातून असं गेला पाहिजे. आणि उरलेला मसाला असा उरतो ना, तो असा पोटामध्ये त्या मच्छीच्या भरायचा. गॅस पेटवला आहे. आता त्याच्यामध्ये भांड्यामध्ये मी तेल ओतते.
तेल तापेपर्यंत हे मच्छीला सर्व लावून घेतले मसाला वगैरे. आता ते रव्यामध्ये असे सारखे करून घेते. असा रवा लावून घ्यायचा. आणि हे आता कसे मी एकदमच सोडणार आहे, कारण हे त्या भांड्यामध्ये बसणार बरोबर. तेल तापलं आहे, आता त्याच्यामध्ये मी असे सोडते एक एक. मच्छी टाकली आहे, तर जरासा गॅस बारीक करते आणि अशी जरा हा भांडा असं हलवून बघायचं. मच्छी टाकल्यावर ही मच्छी फिरायला लागली, अशी फिरते हलते ना, मग समजायचं की म्हणजे खाली चिपकली नाही आहे. तर गॅस बारीक करून आहे ना, ही मच्छी साईडला घ्यायची अशी आणि फिरवायची. अशी मच्छी आहे ना हलून फिरवायची, साईडला घ्यायची नाही. अशी मधोमध तेलामध्ये घ्यायची. मच्छी झालेली आहे, ते मी तुम्हाला काढून दाखवते. हे बांगडा मच्छी फ्राय. बांगडा मच्छी फ्राय एकदम मस्त कंप्लीट झालेली आहे, तयार.